रे बाबल्या हाली दिसलं नाही खय असतं ते काका सध्या मी कामानिमित्त शहरात असतो. अरे शहरात राहतो. अरे पण तुझ्या भाषेत काय झाला? भाषा चेंज. रे बाबन्या काय ला वाईट जरा परड्यात ये. हा आता येतय. चप्पल कुठे गेली? अरे मला थय काय शोधतस? चप्पल शोधताय? शहरात चपलेची सवय लागली. अरे भावाशी काय आलं रे? चल मला फिराक जाऊया. नको, किती याक? अंधाराची भीती वाटत. अंधाराची? हा, शहरातल्या लाईटीची सवय झाली ना. मुंबईत सगळं टाइम टेबलवर ना, म्हणून गावात आल्यावरती सगळं लेट लेट झाल्यासारखं वाटतंय. मुंबईत सगळ्यांना हाय मॅडम, हॅलो सर, हे बॉस अशी बोलायची सवय लागली. त्यामुळे ना गावात येऊन ए राजग्या, ए दिलप्या, गो बेबल्या ही सगळी टोपण नावाची सवय तुटली. गावचं पाणी थोडं जड वाटतंय ना. हा, मुंबईत सगळं फिल्टर्ड ना, इथे अनफिल्टर्ड जगताना त्रास होतोय. रे बाबल्या हा? तुझं मामा कचेरी कामा कसा होय. माझा व्हायचं एक काम करून देशील? काय कोणतं काम? अरे काय नाही, तिथल्या साहेबाची एक सही होई होती. अरे एवढाच ना, आता फोन करते. नंबर नाही लागणार. अरे माय जाय तू गावाकडे असं रेश तुझ्या बापाशी ठेवली या. जा पहिलं घराकडे आणि लाईन लाईन लावणे जा. जय लाईन लाईन. मेले 2 दिवस शहरात राहतले आणि थैल्यासारख्या वागतले. आम्ही काही शहर नाही बघू. जाता मेल्या इलो मोठो शहरातलो पाहुणो.